नमस्कार, मी अदिती. बुक ऑफ रेसिपीज या माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे पाणीपुरीच्या पुऱ्या. लहान मुलांना ह्या पुऱ्या खूप आवडतात. बाहेरून आणलेल्या ह्या तेवढ्या अनहायजेनिक असतात, तर घरच्या घरी बनवल्या तर त्या फारच छान. तर याच्यासाठी लागणारे साहित्य आहे. हा मी 1 वाटी रवा घेतलाय. हा रेग्युलर रवा आहे, ज्याचा आपण शिरा करतो तो रवा आहे. चवीप्रमाणे मीठ आहे आणि पाणी. तर चला आपण कृतीला सुरुवात करूया. तर मी हा 1 वाटी रवा घेतेय, त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालतेय. हे सगळं एकत्र करून घेते व्यवस्थित. आणि याच्यात आपण आता थोडं थोडं पाणी घालून हे आता व्यवस्थित आपण मळून घेऊया. आपल्याला सैल नाही, थोडा घट्टच डो बनवायचा आहे. त्याच्यात पाणी घालून आपण आता ते मळून घेऊया. थोडं थोडं पाणी घालत अगदी चला आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे व्यवस्थित मळून घेऊया. जसजसा रवा हे पाणी ओढून घेईल तसतसं हे मिश्रण घट्ट होत जाईल. म्हणून याच्यात पाणी घालायचं. पहिलं हे थोडं सैलच वाटतं, पण जसा व्यवस्थित पाण्यात रवा भिजेल मग हे व्यवस्थित घट्ट होऊन येईल. बघा, असं इथंच हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. हे बघा, हे असं मी व्यवस्थित मळून घेतलंय. 1 वाटी रव्याला जवळजवळ मला अर्धी वाटी पाणी लागलंय आणि हे इतपत सैलसर आहे. हे आता असं सैलसर दिसणार आहे. हे आता आपण जे मळलेलं पीठ आहे रव्याचं, तर हे 10-15 मिनिटं आपण असंच ठेवून घेऊया झाकून. 15 मिनिटानंतर मग हे घट्ट होईल. मग आपण पुढची कृती बघूया. तर मी हे 15 मिनिटासाठी असंच झाकून ठेवून देते. चला, तर आता आपली 15 मिनिटं झाली आहे. हे बघा, पीठ आता मागापेक्षा घट्ट झालंय असं. तर आता आपण हे नीट व्यवस्थित पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचंय. 5 मिनिटं हे आपण व्यवस्थित मळून घेऊया. चला, तर आता हे जे पीठ आहे ते मी 5 मिनिटं व्यवस्थित मळून घेतलंय. बघा, मगापेक्षा छान घट्ट झालंय. हे आपल्याला एवढी कन्सिस्टन्सी पाहिजे. तर आता याचे मी 2 भाग करते. आणि आपण हा प्रत्येक आता हा जो गोळा आहे तो व्यवस्थित लाटून घेऊया. चला, आपण आता हे लाटून घेऊया. याला कुठलंही पीठ वगैरे लावायचं नाही, जे आहे तसंच आपण हे आता व्यवस्थित लाटून घेऊया. तर मी आता हे असं व्यवस्थित लाटून घेते. हे बघा, मी असा तो व्यवस्थित पातळ लाटून घेतलाय. हे असं एकसमान लाटून घेतलं पाहिजे. कुठेही जाड नको, कुठेही पातळ नको. ह्याची मी थिकनेस बघा हा एवढा ठेवलेला आहे. थोडासा मीडियम ठेवायचा. एकदम पोळीसारखं एकदम पातळही नाही लाटायचं. थोडंसं आपलं 1 रुपयाचं कॉईन केवढं असतं त्याचा जेवढा थिकनेस असतो तेवढंही ठेवायचं. कुठलंही पीठ न वापरता मी सरळ हा पोळपाटावर लाटून घेतलेला आहे. तर आता आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करू. माझ्याकडे एक छोटी वाटी आहे, तर मी त्याने ह्याच्या ह्या छोट्या छोट्या पुऱ्या काढून घेते. ही मी छोटी वाटी वापरली आहे. हे पूर्ण शार्प एज आहेत त्याला, त्याच्यामुळे पुऱ्या आपल्या व्यवस्थित कट होतील. एक छोटीशी वाटी वापरायची. हे बघा, आणि अशी आपण आता प्रत्येक पुरी काढून घेऊया. मी तुम्हाला दाखवते एक पुरी काढून. हे बघा, मस्त आपली छानपैकी पुरी अशी तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता. सगळ्या बाजूने एक समान आहे. जास्त आपल्याला जाडही करायची नाही, जास्त पातळही करायची नाही. ह्या अशा पुऱ्या आपल्याला आता आपण त्या सगळ्या करून घेऊया. अशा प्रकारे मी ह्या पुऱ्या करून घेतल्यात. ह्या बघा, मस्तपैकी अगदी सगळ्या व्यवस्थित झाल्यात. तर आता आपण ह्या पुऱ्या तळून घेऊया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. तेल व्यवस्थित गरम झालं की गॅस मंद ठेवायचा आणि मग त्याच्यात एक एक पुरी सोडायची. या पुऱ्या मंद आचेवरच तळल्या पाहिजेत दोन्ही बाजूने, तरच त्या कुरकुरीत होत्या.
तेल व्यवस्थित तापून घ्यायचं आणि नंतर गॅस स्लिम करून ठेवायचा आणि मग त्यात अशा तेलामध्ये ह्या पुऱ्या तळायच्या. आणि आता ह्या पुऱ्या सोडलेल्या आहेत बघा तुम्ही. प्रत्येक पुरी कशी छान फुलते आहे. मंद आचेवर पुरीची एक बाजू व्यवस्थित भाजून घ्यायची आणि नंतर मग पुरी पलटी करायची. आता ही एक बाजू आहे ती मी व्यवस्थित भाजून घेते. चला आता पुरीची एक बाजू व्यवस्थित भाजून झाली आहे. आपण आता ती पलटी करून घेऊया. बघा तुम्ही छान गोल्डन रंग आलाय. आता ही दुसरी बाजू आहे ती पण मंद आचेवर अशीच व्यवस्थित गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घेऊया. आता हे असं व्यवस्थित आपण भाजून घेऊया. चला अशा प्रकारे आपली दुसरी बाजू पण व्यवस्थित भाजून झाली आहे. ही बघा अशी प्रत्येक पुरी दुसऱ्या बाजूने सुद्धा छान ब्राउनिश कलरला भाजलेली आहे. अशी दोन्ही बाजूने व्यवस्थित पुरी भाजून घ्यायची. पुऱ्या भाजताना घाई करायची नाही. मंद आचेवर गोल्डन रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने व्यवस्थित पुरी भाजून घ्यायची आणि नंतरच मग ह्या पुऱ्या काढायच्या. ह्या दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस भाजल्यामुळे ह्या पुऱ्या अशा खुसखुशीत होतात आणि आपल्या ह्या अशा व्यवस्थित मंद आचेवर भाजल्यामुळे पुऱ्या आपल्या चांगल्या कुरकुरीत होतात. तर ह्या आता पुऱ्या भाजून झालेल्या आहेत. तर मी काढते आणि बाकीच्या पुऱ्या अशाच व्यवस्थित भाजून घेते. बघा मी ह्या सगळ्या पुऱ्या आता तळून घेतल्या. मस्त अगदी छान पुऱ्या तयार झाल्यात. होममेड आहेत त्याच्यामुळे हेल्दी आहेत. सगळ्या अगदी व्यवस्थित भाजल्यात मस्तपैकी बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला हव्या तेवढ्या मस्त अगदी अशा कुरकुरीत झाल्यात. हे बघा अजून एक कडून दाखवते. थंड झाल्यावर ह्या अजून कुरकुरीत होतील. तर अशा प्रकारे ह्या आपण होममेड पाणीपुरीच्या पुऱ्या बनवलेल्या आहेत. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. थँक्यू.